प्रकार आहे झटपट होणारी अशी शेंगदाण्याची पोळी। त्यासाठी लागणारे साहित्य एक वाटी भाजलेले शेंगदाणे आणि त्याच वाटीने दीड वाटी गूळ आणि वेलची पावडर आणि कणिक मळण्यासाठी एक वाटी मोठी वाटीने गहूचं पीठ मीठ आणि तेल। आणि अजून पहिल्यांदा काय करायचं आपण शेंगदाणे बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये। मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेतल्याबरोबर नंतर ना गूळ हा मी किसून घेतलेला आहे मग नंतर शेंगदाणे बारीक करून घेतल्यावर त्याच्यात गूळ मिक्स करायचं आणि शेंगदाणे आणि गूळ दोन्ही मिक्स करून मग त्याच्या आपण पोळ्या बनवू। चला तर मग सुरुवात करू आपण रेसिपीला। हे बघा हे मी सारण तयार करून घेतलं। गूळ पहिल्यांदा काय केलं मी शेंगदाणे बारीक करून घेतले मिक्सरमध्ये बिना सालना काढता। मी साल काढत नाही शेंगदाण्याची। शेंगदाणे बारीक करून घेतले मग त्याच्यात गूळ मिक्स केला आणि गूळ आणि शेंगदाणे दोन्ही पण मी मिक्स करून त्याचं सारण तयार करून ठेवलं आणि थोडीशी वेलची पावडर टाकली त्याच्यामध्ये। आता मी कणिक मळती आहे। कणिक मळताना मी तुम्हाला एक छोटीशी टिप्स सांगणार आहे। माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का। काय काय होतं शेंगदाण्याची पोळी करताना, शेंगदाण्याची पोळी करताना काय होतं शेंगदाण्याचं सारण सगळं बाहेर होत बाहेर येतं आणि पोळी फाटती। त्याच्यामुळं मी काय करणार आहे याच्यात काय करायचं गव्हाचं पीठ थोडंसं चवीपुरतं मीठ मीठ टाकायचं आणि तुम्हाला महत्त्वाची वस्तू म्हणजे याच्यामध्ये 2 ते 3 चमचा आपण बेसन टाकायचे। हे महत्त्वाचं आहे। बेसन पीठ जर टाकलं आपण तर काय होतं शेंगदाण्याची पोळी कधी फाटत नाही आणि सारण बाहेर येत नाही आपलं। पोळी एकदम खुसखुशीत होती। आणि याच्यामध्ये अजून थोडं काय टाकायचं 2 चमचे 1 ते 1.5 चमचे तेल टाकायचं। आपलं तेल टाकून तेलाचं मोहन टाकून कच्चंच तेल टाकायचं आणि हे आता आपण कणिक मळून घ्यायची आणि हे मळून 5 ते 5 मिनटं किंवा 10 मिनटं ठेवायचं रेस्ट करायला आणि मग नंतर ना आपण पोळी करू। हे पा ही आपली कणिक आता भिजली आहे। आता मी तुम्हाला पोळी करून दाखवते। एक छोटासा उंडा घ्यायचा लाटायचं आणि त्याच्यामध्ये हे आपलं शेंगदाणा आणि गूळचं हे सारण आहे ना हे 2 ते 2.5 चमचे भरायचे त्याच्यामध्ये। आणि एक लक्षात ठेवायचं गूळ शेंगदाणे एक वाटी जर असलं तर गूळ 1.5 वाटी घ्यायची। जर गूळ आपला जास्त झाला तर शेंगदाण्यामधून पोळीमधून ते गूळ बाहेर येतं आणि पोळ्या सगळ्या चिटकतात। त्याच्यामुळं सगळं प्रमाण बरोबर जर असलं तरच आपली पोळी चांगली होती। तर हे असं भरून घ्यायचं मोदकासारखं दाबायचं म्हणजे कसं होतं सारण सगळं एकसारखं सगळीकडे पसरतं। ही पोळी आपण लाटून घेऊ। ही पोळी कशी आहे 8 ते 10 दिवस टिकू शकते। कुठं पण आपण प्रवासाला जायचं काही करायचं म्हटलं तर ही गहू घेऊन जाऊ शकते। आणि हे बघा हे सारण माझं सगळं एकसारखं कडेपर्यंत जाते। ही पोळी खराब होत नाही काहीच नाही आणि चवीला इतकी छान लागते। गरम गरम पोळी बरोबर तूप टाकून खाल्ली तर इतकी सुंदर लागती पोळी। त्या पोळीला ना आपण तेल पण लावू शकतो आणि तूप पण लावू शकतो। कुठलं काही लावलं तर छान लागतं। तूप लावलं तर अजून छान लागतात। आणि आपण हे जे बेसन पीठ टाकलं ना त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे त्याच्यामुळे पोळ्या कधीच फाटणार नाही आणि सारण पण बाहेर येणार नाही काहीच नाही आणि पोळ्या इतक्या खुसखुशीत होतात खूप छान एकदम मस्त लागतात पोळ्या। तुम्ही करून बघा एकदा हे। आणि मंद गॅसवरची खूप जोरात पण गॅस करायचं नाही खूप मोठा पण करायचं नाही लहान पण करायचं नाही मीडियम गॅस होती। आपण याला भाजून घेऊ
हे बघा आपली किती सुंदर झाली पोळी। आता मी काय करते, माझ्या सगळ्या पोळ्या करून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते माझी शेंगदाण्याची। आणि झटपट होती बर का, काही वेळ लागत नाही या पोळीला करायला, इतक्यात होऊन जातं। हे आपल्या तयार झाल्या सगळ्या शेंगदाण्याच्या पोळ्या, एकदम खुसखुशीत, एकदम छान, काहीच वेळ लागत नाही, 10 मिनिटात बनून होतात, ह्या तयार होऊन जातात। आणि याच्यावरती फक्त तूप टाकायचं, आपलं गावठी तूप, आणि गरम गरम तूप टाकून ही शेंगदाण्याची पोळी खायची, इतकी सुंदर लागती। तुम्ही करून पहा आणि मला सांगा। धन्यवाद।